वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। मैं गायत्री गोंडकर गायत्री की दुनिया में आपका स्वागत करती हूँ। सो आज इतने दिनों के बाद मैं हिंदी में बोली हूँ। सो मैंने सोचा कि इतने सारे वीडियोस मराठी में हो गए हैं तो कुछ वीडियो हिंदी में बना लूँ। तो आप सोच रहे होगे कि ये वीडियो हिंदी में होगा, तो आप गलत सोच रहे हो, बिकॉज ये जो वीडियो है वो गोवा का वीडियो है। और जो मैंने गोवा के वीडियोस बनाए थे तो मैंने स्टार्टिंग में ही कहा था कि गोवा के जितने भी वीडियोस होंगे वो सब मराठी में होंगे। सो ये वीडियो भी मराठी में होने वाला है। मैंने सोचा थोड़ा स्टार्टिंग में हिंदी बोलूँ, सॉरी बोलना था क्योंकि इतने दिनों के बाद वीडियोस आ रहे हैं, वीडियोस लेट आ रहे हैं क्योंकि स्कूल स्टार्ट हो गए, स्टडी स्टार्ट हो गई, स्टडी में मैं बिजी हो गई हूँ। तो स्कूल स्टार्ट होने की वजह से वीडियोस कम आ रहे हैं, वन वीक का गैप हो रहा है। और ये गोवा से आके मुझे वन मंथ हो गया होगा। सो गोवा के वीडियोस थोड़े लेट आ रहे। पहले मेरे डेली वीडियोस आते थे बट अभी नहीं आ रहे हैं, वन वीक का गैप हो रहा है। तो संडे को मैं वीडियोस डाल रही हूँ अभी, तो आज भी संडे है तो मैंने सोचा वीडियो बाकी है 2-3, तो मैंने सोचा आज गोवा का वीडियो बना दूँ। और आज का वीडियो का टॉपिक है फ्रॉगी लैंड। सो फ्रॉगी लैंड गोवा में एक रिसोर्ट है जहाँ पर हम गए थे। तो ये वीडियोज़ में गोवा के वीडियोस में लाइन से डालने वाली थी गोवा से आने के बाद, बट थोड़े वीडियोस डाले, फिर स्कूल स्टार्ट हो गई, फिर जानवी का बर्थडे आया, तो फिर मैंने सोचा जानवी का व्लॉग डाल दूँ, पहले जानवी के बर्थडे का व्लॉग डाल दूँ, फिर स्कूल का व्लॉग डाला उसके, फिर उसके बाद मैं इतनी बिजी हो गई स्टडी में सो टाइम बिल्कुल नहीं मिला। सो आज टाइम मिला तो सोचा पहले अभी गोवा का कम्प्लीट कर लेती हूँ लाइन वाइज। तो आज गोवा का फ्रॉगी लैंड रिसोर्ट का वीडियो व्लॉग डालना है। और हाँ, मेरे सब्सक्राइबर्स 500 टच होने ही वाले हैं, बिकॉज 474 सब्सक्राइबर्स हो गए हैं। तो जल्दी जल्दी 500 कंप्लीट कर दो, देन फर्स्ट टारगेट 1000 का जल्दी जल्दी कंप्लीट कर दो। सो थैंक यू। बहुत सारे लोगों ने सब्सक्राइब किया चैनल को, इंस्टाग्राम पर भी बहुत सारे लोग हैं जिन्होंने मेरे चैनल को सब्सक्राइब किया, थैंक यू सो मच। सो टाइम वेस्ट न करते हुए इस वीडियो को स्टार्ट करते हैं। सो लेट्स गो। हॅलो गाईस, तर आता आपण वास्कोवरनं निघालेलो आहे आणि तुम्ही जी वर ट्रेन बघू शकता ती वास्कोवरनंच निघालेली, वास्कोच्या स्टेशनवरनं। तर आता आपण आलो आहे एअरपोर्टवर, वास्कोच्या एअरपोर्टवर। तुम्ही बघू शकता हा ब्रिज, हा एक राऊंडेड ब्रिज बनवला गेला आहे यू शेपवर, या साईडनी पण आहे आणि याच्या ऑपोजिट साईडला पण असा सेम यू शेपचा ब्रिज बनवला गेला आहे। तर हा ब्रिज एअरपोर्टसाठी बनवला गेला आहे, एअरपोर्टवर जी ट्रॅफिक होत असते बाहेर त्याच्यासाठी हा नवीन ब्रिज कन्स्ट्रक्ट होतो आहे। तर गोव्याला खूप जागेवर नवीन रोड्स, नवीन मोठे मोठे ब्रिजेस कन्स्ट्रक्ट होतात आहे। तर तुम्ही हा समोर व्हाईट बघू शकता, ते पूर्ण एअरपोर्ट आहे आणि बाहेरही पार्किंग एरिया आहे आणि तो वास्को इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे। तर मी तुम्हाला पुढे जाऊन थोडं अजून जवळून दाखवते। आणि त्या इंटरनॅशनल एअरपोर्टच्या बाहेर एक इंडियाचा फ्लॅग लावला आहे जो खूपच सुंदर दिसतो आहे। आणि हा जो एअरपोर्ट आहे त्याच्या बाहेरची जी ग्रीनरी आहे ती पण खूप चांगली केली गेली आहे, रोड पण खूप नीट अँड क्लीन आहे, स्ट्रीट्स लाईट वगैरे लावले गेले आहेत। मी जेव्हा गोव्याला येत होती तेव्हा पण मी तुम्हाला हा रोड दाखवला गेला होता। तर तुम्ही बघू शकता इंडियाचा फ्लॅग किती मस्त दिसतो आहे आणि हा एअरपोर्ट पण खूपच सुंदर आहे। तर चला आता आपण पुढे जाऊया। तर तुम्ही हा समोर ब्रिज बघू शकता, हा त्या ब्रिजच्या ऑपोजिट डायरेक्शनला आहे। तर हा पण यू शेपमध्ये मी तुम्हाला दाखवला होता। तर आता आपण चाललोय मडगावला। मडगाव वास्कोवरनं 23 किलोमीटरच्या दुरीवर आहे, अंतरावर आहे। तर आता आपण चाललोय मडगावला आणि मडगावला वास्कोवरनं जायला 1 तास लागतो। तर एअरपोर्ट संपल्यानंतर इकडे एक बोर्ड लावला आहे, वेलकम टू गोवा अरावती। सो जे पण नवीन येत असेल त्यांच्यासाठी आहे हे वेलकम टू गोवा। तर तुम्ही माझ्या राईट साईडला बघू शकता एक रस्ता जातो, तो बागमोला बीचला रस्ता जातो। आपण इकडे जाऊन आलो आहे, मी तुम्हाला दाखवलेला हा बीच। तर आता आपण स्ट्रेट जाणार आहे, तिकडे नाही जाणार आहे, बिकॉज आपल्याला आज रिसॉर्टला जायचं आहे। आणि तुम्ही ते समोर बघू शकता मॉल टाईप आहे, ॲक्च्युली ते विशाल मार्ट आहे। विशाल मार्ट हे डी मार्टसारखंच आहे, पण आज आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे म्हणून आपण फक्त रिसॉर्टला जाणार आहे। आणि नेक्स्ट टाईम मी जेव्हा आली, अगर मला
वेळ भेटला तर आपण इकडे नक्की जाऊया आणि मी तुम्हाला हा ह्याचा ब्लॉग पण नक्की दाखवेल अगर मी गेली तर. तर गोव्याला खूप सिग्नल्स आहेत, तर आता रेड सिग्नल आले आहेत, आपल्याला थांबावं लागेल. सो बघूया अजून पुढे किती सिग्नल भेटतात. सो सिग्नलमध्ये थांबता थांबता आपल्याला एक रायडर भेटला. ॲक्च्युली यांनी नवीन बाईक घेतली आहे, तो त्याच्या टेस्ट ड्राईव्हसाठी चाललेला आहे. सो न्यू बाईक आहे, ग्रीन आणि ब्लॅक कलरची, तर खूपच सुंदर बाईक आहे. सो आता तो टेस्ट ड्राईव्हसाठी चालला आहे आणि बघा, तुम्ही बघू शकता खूप फास्ट बाईक चालवली त्यांनी. सो ग्रीन सिग्नल आलेलं, तर आपण पण पुढे जाऊया. सो तुम्ही माझ्या लेफ्ट साईडला बघू शकता, हा आहे बिट्स पिलानी बिर्ला इन्स्टिट्यूट ऑफ कॉलेज. खूप मोठा कॉलेज आहे इकडचा. तुम्ही बघू शकता क्लिनिनेस किती नीटनी मेंटेन केली आहे आणि खूप मोठा आणि चांगला कॉलेज आहे. सो आता आपण जाऊया मडगावला, पोचूया लगेच. तर आता आपल्याला अजून एक सिग्नल मिळालेला आहे, तर आता आपण इथे परत 2 मिनिटासाठी थांबूया. आणि आता आपण आलो आहे नॅशनल हायवे 66 ला. इकडून अजून आपल्याला जावं लागेल, 14 मिनिट्स लागेल अजून फ्रॉगी लँडला पोचायला. तर नॅशनल हायवे 566 ला आपण आलो आहेत. सो तुम्ही बघू शकता ही ब्ल्यू लाईन, तिकडून आपल्याला जायचं आहे अजून 30 मिनिट्स. ओ माय गॉड, नॅशनल हायवे 66. सो या गुगलच्या डायरेक्शनला फॉलो करून आपण जाऊया. ग्रीन सिग्नल आलेला आहे, तर आता आपण आपली गाडी पुढे चालवूया. तर आता आपण नॅशनल हायवे 17 बायपासपर्यंत आलो आहे, तर अजून आपल्याला 2.2 किलोमीटर जायचं आहे. आणि तुम्ही माझ्या राईट साईडला बघू शकता, इकडे तो ॲक्वेरियम आहे. हा ॲक्वेरियमचा पण व्हिडिओ मी तुम्हाला व्लॉग दाखवला होता, तुम्ही नक्की बघितलाच असेल. सो आता आपण जाऊया नॅशनल हायवेपर्यंत आलो आहे, तर आता अजून 2 किलोमीटर आहे आपल्याला जायचं आहे. सो लेट्स गो. तो नॅशनल हायवे क्रॉस करून 4 सिग्नल्स क्रॉस करून आता आपण फायनली फ्रॉगी लँडला आलो आहे. बट फायनली नाही, बट आपण अजून 1 किलोमीटर लांब आहे. ॲक्च्युली हे खूप आतमध्ये गावात आहे वाटतं. सो तिकडे बाहेर बोर्ड लावलेला, ॲरो दाखवलेला फ्रॉगी लँडचा, तर आता आपण आत जाऊया. तर गुगल मॅपमध्ये दाखवतं ते अजून 1 किलोमीटर आपल्याला आत जावं लागेल. सो बघू शकता तुम्ही इकडे दाखवले 1.6 किलोमीटर पाटेपूर आणि 3 मिनिट्स लागणार. सो तुम्ही रस्त्यात हा बंगले बघू शकता. गोव्यात खूप सारे बंगले आहेत, मोठे मोठे बंगले आहेत, सगळ्यांचे जास्त बंगलेच आहेत इथे. आणि जे कलर आहेत बंगल्यांचे ते खूपच डिफरंट आहे. आपल्या उल्हासनगरमध्ये मुंबईमध्ये असं बघायला भेटणार नाही. सो इकडे खूप वेगळे वेगळे डिफरंट टाईपचे कलर आहेत आणि खूप ब्राईट कलर लावतात हे लोक आणि घरं पण खूप मस्त असतात. तर हे गोव्याला तुम्हाला खूप बघायला भेटेल. तर मी तुम्हाला आता इथे दाखवते. गाव आपल्याला बाहेरून वाटत होतं, पण आतमध्ये आल्यावर तुम्ही बघू शकता किती मोठे घर आहेत. तर चला आता आपण आत जाऊया अजून. फायनली आता आपण फ्रॉगी लँडला आलो आहे. तर अशी इकडून फ्रॉगी लँडची एंट्री आहे. बट आता आपल्याला पहिले पार्किंग करावी लागेल. तर आपण पहिले पार्किंग करूया, मग त्याच्यानंतर आपण एंट्री करूया फ्रॉगी लँडमध्ये. तर तुम्ही बघू शकता खूप रश आहे, आय थिंक सो खूप पार्किंगला गाडी आली आहेत.
ॲक्टिवाज पण खूप लावलेली आहे, स्कूटी पण खूप लोक घेऊन आलेत, कार पण खूप लोक घेऊन आलेत. तर आता आपण पण इकडे पार्किंग करूया आणि जाऊया फ्रॉगी लँडमध्ये. तर एंट्री केल्यानंतर आपल्याला पहिले इकडे एक फॉर्म फिल करायला लागतो, ज्याच्यात आपलं नाव, एज, ॲड्रेस, टेलिफोन नंबर, सगळं काही इन्फॉर्मेशन ह्याच्यात फिल करायला लागते. देन त्याच्यानंतर तुम्हाला फीस पे करायला लागते, एंट्री फी. देन तुम्हाला बँड भेटतो आणि मग तुम्ही एंट्री करू शकता. आता आम्ही फ्रॉगी लँडला आलो आहे आणि फ्रॉगी लँडच्या आत येता तुम्हाला पहिले एक एंट्री फॉर्म भरायला लागतो. मग त्याच्यानंतर तुम्ही एंट्री फी भरू शकता. मग त्याच्यानंतर तुम्हाला इथे आतमध्ये जायला मिळेल. खूप चांगला मोठा रिसॉर्ट आहे. तर आता आपण आज जाऊया. तर आपल्याला बँड भेटले आहेत. तर जो ग्रीन बँड आहे तो जो आतमध्ये पाणी जात नसणार त्यांच्यासाठी आहे, ऑरेंज बँड अडल्टसाठी आहे आणि रेड बँड लहान मुलांसाठी आहे, जे 4 फीट खाली आहे और लहान आहे त्यांच्यासाठी रेड बँड आहे. सो आपण आता हातात टाय करूया. आता आम्ही चेंज केलंय. तर आता आम्ही चाललो आत. तर मी तुम्हाला आतमधला पूर्ण व्ह्यू दाखवते आत गेल्यानंतर. तर इथून पहिले बाहेरून व्ह्यू बघा. छोटे मोठे सगळे स्लाइड्स आहे इथे. चला आता आपण आत जाऊया. तर आपण पहिले स्मॉल स्मॉल स्लाइड्सवर जाऊन येऊया, मग त्याच्यानंतर वेव्ह पूलमध्ये जाऊया, मग रेन डान्समध्ये जाऊया, मग मोठ्यावाले स्लाइड्समध्ये जाऊया. मी तुम्हाला सगळं इकडे दाखवणार आहे. तर सगळे इकडे टायमावर होतं. ॲक्च्युली रेन डान्स 15 मिनिटाचं असतं, वेव्ह पूल 15 मिनिटाचं असतं. तर असं टाईम असतं इकडे. तर पहिले आपण सगळे स्मॉल राईड्स करून घेऊया, मग नंतर बिग राईड्सवर जाऊया. सो चला माझ्याबरोबर स्लाईडवर. तर आता आपण मोठ्यावाल्या स्लाईड्सवर चाललोय. तर पहिले आपण ट्यूबवाल्या स्लाईडवर जाऊया, मग त्याच्यानंतर जे बोर्ड असतात ते बोर्ड पॅड असतात ते त्यावाल्या स्लाईडवर नंतर जाऊया. पहिले आपण हे ट्यूबवाले स्लाईड्स करून घेऊया. 2 स्लाईड्स आहे, एक क्लोज स्लाईड आहे आणि एक ओपन स्लाईड आहे. तर पहिले आपण क्लोजवाल्या स्लाईडवर जाऊया, मग त्याच्यानंतर आपण जाऊया त्या पॅडवाल्या स्लाईडवर. सो लेट्स गो, बघूया. त्याच्यासाठी तुम्हाला माझा हा व्लॉग पूर्ण नक्की बघायला लागेल.
तर स्लाइड्स वर एन्जॉय केल्यानंतर आता आम्ही चाललोय वेव पूलला. तर अनाउन्समेंट केले गेलेले की 15 मिनिटासाठी वेव पूल ओपन केलं गेलंय. तर आता आम्ही आलोय वेव पूलला आणि वेव पूलच्या इथे आल्यावर तुम्हाला अशी फिलिंग येईल की तुम्ही बीचवर आले, कारण की तिकडे पूर्ण बीचची सँड आहे आणि तुम्ही बघू शकता खूप उन्हामुळे ते पण गरम झालेलं आहे. तर आता आपण आलोय वेव पूलमध्ये आणि वेव पूलमध्ये खूप चांगली एन्जॉयमेंट होते. ते वेव आपल्याला वर खाली घेऊन जातं, त्याच्यात खूप मस्त एन्जॉयमेंट होते, मस्त एन्जॉय करायला भेटतं आपल्याला. आणि ते आपल्याला फक्त रोपला पकडायचं आहे आणि आपण वर खाली होत जाणार. सो तुम्ही पण एन्जॉय करा. तर वेव पूल झाल्यानंतर आता आपण चाललोय मोटर बोटमध्ये. मोटर बोटमध्ये एक आपल्याला हँडल दिला जातो, आपल्याला स्वतः चालवायची असते. ते आपण ज्या डायरेक्शनमध्ये त्याला फिरवणार तिकडे ते जाऊन फिरणार. आणि एक गोल टाईप ही बोट असते, छोटीशी गॅस असतो त्याच्या आतमध्ये. ते खूप इझी आहे चालवण्यासाठी, बट तुम्हाला मजा येते आतमध्ये गेल्यावर. ते गोल गोल फिरतं, त्याच्यात खूप मजा येते. सो तुम्ही हे पण एन्जॉय करू शकता आणि हे पण फ्री ऑफ कॉस्ट आहे, फ्री ऑफ तुम्ही एन्जॉय करू शकता ह्याला. सो मी पण गेली आहे, तुम्ही बघू शकता मी कशी गोल गोल फिरते आणि त्या टायमाला खूप मजा येते जेव्हा आपण गोल गोल फिरतो. सो या एन्जॉय करा तुम्ही. तर वेव पूल नंतर आता आपण चाललोय रेनी डान्स मध्ये. आणि रेनी डान्स इकडचं खूपच चांगलं, एक गुफा टाईप बनवलं गेलंय. आणि या गुफामध्ये डीजे लावला गेलाय आणि डीजे चालू आहे, डीजेची लाईट चालू आहे. आणि तिकडे एक तो डीजे मॅन आहे, तो आपल्याला डान्स करायला सांगतोय. आणि तो जो डान्स शिकवतोय तो पण फ्रॉक सारखा डान्स आहे, एकदम उडी मारून आहे, जम्प मारून तो डान्स करायचा आहे. आणि खूपच हसायला येतं ते डान्स करताना. सो तो जो डान्स आहे तो फ्रॉक डान्स आहे. सो बघूया आपण तो डान्स कसा आहे आणि तुम्ही एन्जॉय करा त्या डान्सला आणि तुम्ही पण घरी करून बघा.
आता झालेत 1:45 म्हणजे 2:15 झालेत, तर आम्हाला थोडी भूक लागली आहे, तर आम्ही चाललोय रेस्टॉरंटमध्ये जेवण खाण्यासाठी, लंच करण्यासाठी, कारण की खूप भूक लागलेली. आणि आत्ता आम्ही खूप एन्जॉय केलं, वेव पूलमध्ये गेले, स्लाईड्सवर गेले, स्विमिंग केली, खूप काय केलं, बोटिंग पण केली, रेन डान्समध्ये खूप मजा आली, रेन डान्स पण केला आम्ही, तर खूप मजा आली आणि खूप भूक पण लागली. तर आता जेवायला चाललो आहे, तर इथे मेन्यू लिहिलेला आहे, तर आता आम्ही आतमध्ये जाऊन ऑर्डर करणार. तर मी तुम्हाला हॉटेल दाखवते कसं आहे हा रेस्टॉरंट. तर बघूया आता त्याचा टेस्ट कसा आहे, आणि मी तुम्हाला ती डिश पण दाखवते. आता आम्ही ऑर्डर केली आहे, आल्यावर दाखवते. आणि फ्रॉगी लँड आहे, ते 6 बंद होतं, तर आता आम्ही चाललो घरी. घरी तुम्ही माझ्या मागे बघू शकता, सगळे निघालेले आहेत, कारण की 6 फ्रॉगी लँड बंद होतो. आणि आम्ही आलेले 1:00, तर 7 झालेले आहेत, आता आम्ही चाललो घरी. तर आता आम्ही आलो अन्नपूर्ण हॉटेलमध्ये, आणि आता वाजले 7, तर आम्ही ऑर्डर केले गडबड आईस्क्रीम. गडबड ही एक आईस्क्रीमचा प्रकार, इथे खूप सारे आईस्क्रीमचे प्रकार आहेत, तर आम्ही हे मागवले आहेत गडबड आईस्क्रीम. तर बघूया ती आईस्क्रीम कशी आहे. ते इथे खूप सारे आईस्क्रीमचे प्रकार आहेत, जसे गडबड जे आम्ही मागवलं आहे, आणि दुसरी आहे फ्रूट सलाड विथ आईस्क्रीम, आणि दुसरी आहे सेनोरिटा, आणि 3-in-1 दिलखुश विथ तिरामिशू जॅकपॉट, असे खूप प्रकारची इकडे आईस्क्रीम आहे अन्नपूर्ण हॉटेलमध्ये. आमची गडबड आईस्क्रीम आलेली, आणि मी तुम्हाला दाखवते, खूप मोठी आईस्क्रीम आहे, याच्यात फ्रूट्स वगैरे सगळं मिक्स आहेत. तर याचा जो ग्लास आहे तो पण खूप मोठा आहे. तर मी आता तुम्हाला त्याचा फोटो दाखवते, खूप मस्त आहे गडबड आईस्क्रीम. घरी आलो आहेत, आणि आता वाजलेत 7:30. तर मी तुम्हाला सांगते गडबड कशी होती. गडबड म्हणजे गडबड आईस्क्रीम कशी होती.
त्याच्यात तीन फ्लेवरचे आईस्क्रीम होते. जी लास्ट लेअर होती ती व्हॅनिला आईस्क्रीमची होती आणि जी सेकंड लास्ट लेअर होती ती स्ट्रॉबेरी आईस्क्रीम होती आणि त्याच्यावर मिक्स फ्रूट होते, ॲपल आणि बनाना, त्याच्यात शेक होतं आणि त्याच्यावर होती ब्लॅक करंट आईस्क्रीम आणि त्याच्यावर पूर्ण ड्रायफ्रूट भरले होते आणि बाजूला दोन वेफर बिस्किट लावलेले. त्याला गडबड बोलतात कारण की ज्यात फ्रूट शेक आईस्क्रीम सगळं मिक्स होतं म्हणून त्याला नाव गडबड दिलं. तर खूप छान आईस्क्रीम होती आणि तुम्ही अगर एकच स्टिक पूर्ण आईस्क्रीम खाल्ली तर तुमचं पोट त्याच्यात भरून जाईल. खूप मोठी आईस्क्रीम होती. तर आता मी सांगते तुम्हाला आम्ही ज्या रिसॉर्टमध्ये गेलेले, तर फ्रॉगी लँड रिसॉर्टची एंट्री फीस 500 रुपीज आहे आणि त्याच्यात फूड इन्क्लूड नाही आहे. फूड तुम्ही तिकडे परचेस करू शकता आणि तुमचं घराचं फूड तुम्ही तिकडे घेऊन जाऊ शकत नाही, तुम्हाला तिकडे स्वतः परचेस करायला लागेल. फूड इन्क्लूड नाही आहे आणि ज्याची हाईट 4 फीट असेल किंवा 4 फीटच्या खाली असेल तर त्यांची एंट्री फीस 350 रुपीज आहे. आणि जे पाणीत जाणार नसेल पण त्या लोकांना एंट्री करायची तर त्यांची पण एंट्री फी लागते 300 रुपीज. अगर तुम्ही पाणी जात नसेल तरी तुम्हाला एंट्री फीस द्यावी लागेल, 300 रुपीज त्याची एंट्री फीज आहे. तर अशी ही एंट्री फीज होती आणि त्याच्यात तुम्हाला फूड बिलकुल पण इन्क्लूड नाही आहे. फूड तुम्हाला तिकडे जाऊन स्वतः घ्यायला लागेल आणि बाहेरचे जे पण फूड स्नॅक्स वगैरे ते तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. आणि ते सकाळी चालू होतं 10 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता बंद होतं. तर आम्ही 6 वाजता निघालेलो आणि 7 वाजता आम्ही वास्कोला आलो. म्हणजे 1 तास लागतो मडगाव ते वास्को यायला. म्हणून त्या 7 वाजता आम्ही आईस्क्रीम खाली आणि आता असले 7:30 आता मी घरी आलो आहे. आणि जे फ्रॉगी लँड रिसॉर्ट आहे त्याच्यात तुम्ही एंट्री करणार, तर एंट्री करायच्या पहिले तुम्हाला एक फॉर्म भरायला लागतो, एंट्री फॉर्म, ज्याच्यात तुम्हाला ॲड्रेस, नाव आणि एज भरायला लागते. तर हा एंट्री फॉर्म तुम्हाला पहिले भरायला लागतो. मग त्याच्यानंतर तुम्हाला बँड दिला जातो. अगर तुम्ही पाणीत जात नसेल तर तुम्हाला ग्रीन बँड, अगर तुमची हाईट 4 फीट असेल आणि किंवा लहान असेल तर तुम्हाला रेड बँड दिला जातो. अगर तुम्ही मोठे असेल तर तुम्हाला ऑरेंज बेल्ट दिला जातो. तर असे बेल्ट दिले जातात. मग तुम्हाला एंट्री करायला लागते आणि तिकडे खूप काय करण्यासाठी आहे. म्हणजे मोठे मोठे स्लाइड्स पण आहे, लहान मुलांचे स्लाइड्स पण आहे आणि रेन डान्स आहे. रेन डान्स सगळ्यात वेगळा आहे. मी खूप सारे रिसॉर्टमध्ये गेले पण तसा रेन डान्स बघितला नाही. या रिसॉर्टमध्ये रेन डान्स एकदम गुफा टाईप होता आणि डीजे होता तिकडे. पूर्ण लाईट वगैरे ऑफ करून ते डीजेवाले लाईट्स लावून खूप मस्त एकदम गुफा टाईप होता आणि खूप चांगला रेन डान्स होतं. मग त्याच्यानंतर वेव पूल होता आणि एक लेझी राईड होते ज्याच्यात तुम्हाला ट्यूबमध्ये बसून आपल्याप ती चालते. आणि एक बोट राईड होती, मोटर बोट राईड, ते पण तुम्हाला स्वतः करायचं असतं. तर असे खूप सारे राईड्स होते तिकडे आणि सगळे राईड्स तुम्हाला फ्री आहे. विथ तुमचे परचेस करायला नाही लागेल तुम्हाला तिकडे. सगळे राईड्स फ्री आहे, तुम्ही फ्री बसू शकता सगळ्या राईड्सवर. लहान मुलांसाठी पण खूप सारे स्लाइड्स वगैरे होते, मोठ्यांसाठी पण स्लाइड्स वगैरे होते. तर असा हा पूर्ण रिसॉर्ट होता, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल. तर हा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते. मी तुम्हाला फुल इन्फॉर्मेशन दिली. तर अगर तुम्हाला माझा हा आजचा दिवस आवडला असेल, आजचा व्लॉग आवडला असेल, गडबड आईस्क्रीम आवडली असेल आणि हा रिसॉर्ट आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर माझा 1000 सबस्क्रायबरचा टार्गेट तुमच्या लक्षात असणारच. तर प्लीज माझ्या या 1000 सबस्क्रायबर्सच्या टार्गेटला कम्प्लीट करण्यासाठी माझी हेल्प करा आणि लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रेस करा सबस्क्राईब बटनवर आणि समोर एक बेल आयकन येणार त्यालाही प्रेस करा. तर माझं लवकरात लवकर मग 1000 सबस्क्रायबर्सचं टार्गेट कम्प्लीट होणार. तर चला मी या व्हिडिओला स्टॉप करते. तर थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. तर भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.